औरंगाबाद शहरातील विश्वासनगर लेबर कॉलनी परिसरामध्ये असलेले निवासस्थाने 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत स्वखर्चाने घरगुती सामान काढून रिकामे करण्याचे आदेश सणासुदीच्या दिवसांमध्ये जिल्हा प्रशासनाच्या वतीने काढण्यात आले। यामुळे नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले तर खासदार इम्तियाज जलील यांनी परिसरातील स्थानिक नागरिकांची भेट घेतली आहे। त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहून लेबर कॉलनी वासियांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी एकजुटीने लढण्याचे आवाहन खासदार इम्तियाज जलील यांनी केले। नागरिकांसोबत चर्चा करून त्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर आज खासदार इम्तियाज जलील यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्राद्वारे ऐन दिवाळीच्या सणाच्या आनंदमय वातावरणात औरंगाबाद स्थित विश्वासनगर लेबर कॉलनीतील निवासस्थाने 8 दिवसात जमीनदोस्त आणि निष्कषित करण्याचे जिल्हा प्रशासनाच्या वतीने काढण्यात आलेले हुकुमशाही फरमान तात्काळ मागे घेण्याचे आदेश संबंधितास निर्गमित करून परिसरातील नागरिकांना देखील दिवाळीच्या सणाच्या आनंदोत्सवात सामील करून घेण्याची विनंती मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे। तसेच त्यांनी पालकमंत्री सुभाष देसाई, विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर, जिल्हाधिकारी सुनील चव्हाण, पोलीस आयुक्त निखिल गुप्ता, महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त अस्तिकुमार पांडे यांना देखील पत्राद्वारे विनंती केली आहे। महाराष्ट्र राज्यात सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना स्वतःची घरे मिळावी म्हणून केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने विविध घरकुल योजना आणि प्रकल्प राबवण्यात येत आहे, परंतु औरंगाबादेत तर याउलटच परिस्थिती असल्याचे दिसत आहे। ऐन दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर बेघर करण्याची एवढी घाई कशाला? कोरोनामुळे नागरिकांकडे जमा असलेली सर्व तुटपुंजी संपली आहे। नागरिकांना इतर ठिकाणी राहण्यासाठी निवासस्थानाची व्यवस्था न करताच हुकुमशाही फरमानाद्वारे बेघर करण्याचे जिल्हा प्रशासनाने केलेले कृत्य हे निंदनीय असून राज्य सरकारची प्रतिमा सर्वसामान्य नागरिकांच्या मनात मलिन होत असल्याचे खासदार इम्तियाज जलील यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिलेल्या पत्रात नमूद केले। बातमीपत्र संपवण्यापूर्वी पुन्हा एक नजर आजच्या घडामोडींवर।